कणकवली हरकुळ बुद्रुक येथे गोट्या सावंत म्हणजे संदेश उर्फ गोट्या सावंत यांनी उमेदवारी अर्ज अपक्ष दाखल केला होता आणि संजना सावंत यांनी देखील अपक्ष अर्ज दाखल केला आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी मनोज रावराणे जे तिथले उमेदवार आहे भाजपचे आहेत आणि ह्या निवडणुकीनंतर म्हणजे पार्श्वभूमीवर जे हरकुळचे जे ग्रामस्थ आहेत तिथले जे मतदार आहेत त्यांनी एक सरपंच आहेत उपसरपंच मंडळ अध्यक्ष या सगळ्यांनी आज एकमुखी जो एक बैठक घेतलेली आहे आणि एक त्यामध्ये निर्णय घेतला की बाहेरचा उमेदवार आम्हाला नको, हरकुळ बुद्रुकमधला आम्हाला उमेदवार हवा, गोट्या सावंत किंवा संजना सावंत या आपल्याला उमेदवार हव्यात असं त्यांचं म्हणणं आहे। यावेळी शेकडोच्या संख्येने कार्यकर्ते देखील उपस्थित होते आणि त्या उपस्थितीत या सर्व जे ग्रामपंचायत सदस्य असतील, ग्रामपंचायत सरपंच असतील आणि जे मंडल अध्यक्ष यांनी एकमुखी निर्णय घेतला आणि गोट्या सावंत यांनाच उमेदवारी मिळावी अशी त्यांनी मागणी केलेली आहे। एकंदरीत आपण बघतो की शेकडो कार्यकर्ते इथे एकवटलेले आहेत आणि यामध्ये त्यांनी निर्णय घेतलेला आहे। यामध्ये गोट्या सावंत यांनी जे म्हटलेलं आहे की मी शेवटपर्यंत पक्षाला विचारत होतो की मी या मतदारसंघामध्ये इच्छुक आहे आणि निवडणूक लढणार, तसं मी काम देखील सुरू केलं होतं। गेली 3 ते 4 वर्ष माझं काम सुरू आहे, पण पक्षाने मला का डावललं हे मला माहीत नाही। पण पक्षाला मी सांगितलेलं आहे की जर समजा इथे उमेदवारी मिळाली तर मी निश्चितच काम करेन। पालकमंत्री नितेश राणे यांच्याकडे देखील मी मागणी केली होती, पण नेमकं मला का डावललं हे माहीत नाही। पण पक्षाने मला संधी द्यावी असं त्यांचं म्हणणं आहे आणि स्थानिक उमेदवार तिथला मिळावा, बाहेरचा उमेदवार नको असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे। एकंदरीत बाहेरचे उमेदवार मनोज रावराणे हे लोरेमध्ये असतात, फोंड्याचा मतदारसंघ आहे, त्यामुळे त्यांना स्थानिक उमेदवार तिथला असावा हरकुळमधला आणि हरकुळ बुद्रुकमध्ये गोट्या सावंत यांचं काम आहे, त्यामुळे त्यांना उमेदवारी मिळावी यासाठी तिथले ग्रामस्थ आणि सगळे जे आहेत ते एकवटलेले आपल्याला एकंदरीत पाहायला मिळेल। त्यांनी एकमुखी म्हटलं की आपल्याला गोट्या सावंत किंवा संजना सावंत यांनाच उमेदवारी मिळावी, आपण त्यांच्या पाठीशी राहू असं देखील त्यांनी सांगितलं आहे। त्यामुळे एकच या कणकवलीमध्ये हरकुळ मतदारसंघामध्ये एक खळबळ उडालेली आहे की गोट्या सावंत यांच्या समर्थनार्थ ग्रामस्थ एकवटलेले आपल्याला पाहायला मिळाले आहेत। कॅमेरामन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली।